So now, today this is the last problem of mutual accommodation. See the problem. On 1st July 2016, George drew a bill for ₹1,80,000 for 3 months on Harry for mutual accommodation. Harry accepted the bill of exchange. Then, George had purchased goods worth ₹1,81,000 from Jack on the same date. George endorsed Harry's acceptance to Jack in full settlement. On 1st September 2016, Jack purchased goods worth ₹1,90,000 from Harry. Jack endorsed the bill of exchange received from George to Harry and paid ₹9,000 in full settlement of the amount due to Harry. On 1st October 2016, Harry purchased goods worth ₹2 lakhs from George. Harry paid the amount due to George by check. Give the necessary generalities in the books of Harry and George. So it is a little bit complicated problem. There are three parties, George, Harry and Jack. And transactions are given between them. And they told us that to pass the generalities in the books of Harry and George. So let's solve this problem now. So we have to pass generalities in the books of Harry and George. So this is the journal of Harry and this is the journal of George. Okay. Let's start. See the problem. On 1st July 2016, George drew a bill for ₹1,80,000 for 3 months on Harry and Harry accepted it. As Harry accepted the bill, Harry is the drawee and George is the drawer. George drew a bill for ₹1,80,000 on Harry and Harry accepted it. So on 1st July 2016, in the books of George, George drew a bill for ₹1,80,000 for 3 months on Harry and Harry accepted it. So, our account debit ₹1,80,000 to Harry's account ₹1,80,000 narration being the acceptance received and in the books of Harry entry of the bill accepted 1st July 2016 George account debit amount is ₹1,80,000 to bills payable account ₹1,80,000 being the bill accepted Now next entry see the next sentence George purchased goods worth ₹1,80,000 from Jack on the same date so in the books of George he purchased goods worth ₹1,81,000 from Jack so on the same date George is purchasing goods from Jack so purchases account debit ₹1,81,000 to Jack's account ₹1,81,000 Jack is a third party so goods purchased from Jack you can write nusto goods purchased lila tari chalel George ni tyas tarkhela Jack kadun goods purchase kelele ahet ओके नाउ
नेक्स्ट इज जॉर्ज एंडोर्स हैरीज एक्सेप्टेंस टू जैक इन फुल सेटलमेंट. जॉर्ज कड़े हैरी ने एक्सेप्ट करून दिलेले हे बिल आहे. त्यांनी काय केले बघा, तर त्याच दिवशी त्यांनी ते बिल, ही एंडोर्स्ड हैरीज एक्सेप्टेंस मीन्स धीस बिल टू जैक इन फुल सेटलमेंट. त्यांनी ते बिल जॅकला त्याच दिवशी एंडोर्स केलेले आहे. सो ऑन 1 जुलै 16 जॅक्स अकाउंट डेबिट, जॅक इज द रिसीवर, 181,000. फॉर दॅट ही हॅज एंडोर्स्ड धीस बिल. सो जॅक्स अकाउंट डेबिट टू बिल्स रिसिवेबल अकाउंट, 180,000 बिल एंडोर्स केले. सो देर इज डिस्काउंट. सो टू डिस्काउंट अकाउंट इट कॅन रिबेट, यू कॅन से रिबेट ऑल्सो डिस्काउंट अकाउंट रुपीज 1,000. ओके, सो नॅरेशन, हॅरीज बिल एंडोर्स्ड टू जॅक. हे 1 जुलै 2016 झालेलं आहे. आता पुढे काय सांगितलं बघा, ऑन 1 सप्टेंबर 2016 जॅक परचेस गुड्स वर्थ रुपीज 190,000 फ्रॉम हॅरी. सो दिस इज द ट्रान्झॅक्शन बिटवीन जॅक अँड हॅरी. त्यामुळे आपण हॅरीचं बुक बघूया. सी हियर, नाऊ दे टोल्ड अस दॅट ऑन 1 सप्टेंबर 2016 जॅक परचेस्ड गुड्स वर्थ रुपीज 190,000 फ्रॉम हॅरी. जॅकनी हॅरीकडून गुड्स परचेस केलेत, म्हणजे हॅरीनी गुड्स सोल्ड केलेत. सो गुड्स सोल्डची एंट्री हॅरीच्या बुक्समध्ये येईल. जॅक्स अकाउंट डेबिट 190,000 टू सेल्स अकाउंट 190,000 being the goods sold. Jackla goods sold केलेली आहेत. Jack purchased goods means Harry sold goods to Jack, असा अर्थ होतो 190,000. ओके, नाव नेक्स्ट सेंटेन्स, जॅक एंडोर्स द बिल रिसिव्ड फ्रॉम जॉर्ज टू हॅरी. जॅकनी काय केलं, गुड्स परचेस केलेत, म्हणजेच हॅरीनी त्याला गुड्स विकली आहेत. पैसे देण्याच्याऐवजी जॅकनी, जॅक एंडोर्स द बिल रिसिव्ड फ्रॉम जॉर्ज टू हॅरी. आत्ता बघा, या ठिकाणी जॅकला बिल एंडोर्स केलेलं होतं, हेच बिल जॅकनी पुन्हा एंडोर्स केलेलं आहे. जॉर्जकडून मिळालेलं बिल जॅकनी हॅरीला एंडोर्स केलेलं आहे. ओके, सो इथे आता बिल परत आत येणार आहे बघा, 180,000 रुपीजचं अँड रुपीज 9,000 इन फुल सेटलमेंट. त्यांनी 180,000 बिल एंडोर्स केलं आहे. जॅक या पार्टीनी बिल एंडोर्स केलं आहे विच इज रिसिव्ड फ्रॉम जॉर्ज, ते हॅरीला एंडोर्स केलेलं आहे. सो 1 सप्टेंबरला जॅककडे बिल येतं आहे, बी आर अकाउंट डेबिट 180,000. त्याचबरोबर त्यांनी चेक पण दिला आहे, सो बँक अकाउंट डेबिट 9,000 रुपीजचा चेक दिला आहे. इन फुल सेटलमेंट असं म्हटलं आहे, त्यांचा व्यवहार 190,000 रुपीजचा आहे. लक्षात ठेवा, जॅकला 190,000 गुड्स सोल्ड केलेत, ॲज अ पेमेंट ही एंडोर्स द बिल ऑफ रुपीज 180,000 अँड पेड ए चेक ऑफ रुपीज 9,000. सो ही टूक 1,000 रुपीज डिस्काउंट. सो डिस्काउंट अकाउंट डेबिट 1,000 टू जॅक्स अकाउंट 190,000. नॅरेशन, रिसिव्ड एंडोर्समेंट फ्रॉम जॅक अँड ए चेक इन फुल सेटलमेंट. फुल सेटलमेंट म्हणून हे बिल परत आलेलं आहे. सो हे बिल्स पेएबल होतं, इकडे बिल्स रिसिवेबल आलेलं आहे. सो या तेच एकच बिल सगळीकडे फिरते, तुमच्या लक्षात आलं असेल तर. सो वी विल
cancel our acceptance against that this BR. So on the same date, bills payable account debit. बिल्स पेएबल आपण दिलं होतं तेच बिल गोल गोल फिरून परत आलेलं आहे. सो विल कॅन्सल धिस बिल ऑफ रुपीज 180,000 टू बिल्स रिसिवेबल अकाउंट. या बिल्स रिसिवेबल अकाउंटशी आपण आपलं बिल कॅन्सल केलेलं आहे 180,000. सो नरेशन विल बी ओन ॲक्सेप्टन्स रिसिव्ह फ्रॉम जॅक्स endorsement cancelled. ओके, हे सगळं होत असताना 1 सप्टेंबरला जॉर्जच्या पुस्तकात काहीच झालेलं नाही आहे, कारण जॉर्जचा याच्यामध्ये काही संबंध आलेला नाही. त्यानंतर हे झाल्यानंतर ही बघा, ही एंट्री आपली झालेली आहे. ओके, आता ही एंट्री झाल्यावर पुढे काय झालं आहे प्रॉब्लेममध्ये बघूया. ऑन 1 ऑक्टोबर 2016 हॅरी परचेज गुड्स वर्थ रुपीज 2 लॅक्स फ्रॉम जॉर्ज. सो हॅरीनी गुड्स परचेस केलेले आहेत. सो ऑन 1 ऑक्टोबर 2016 परचेसेस अकाउंट डेबिट टू जॉर्ज अकाउंट अमाउंट इज 2 लॅक्स. गुड्स परचेस्ड फ्रॉम जॉर्ज, जॉर्जकडून गुड्स परचेस केलेले आहेत म्हणजे जॉर्जच्या बुक्समध्ये गुड्स सोल्ड चेंजची आपल्याला करायला हवी. सो लेट्स पास दिस एंट्री. ऑन 1 ऑक्टोबर 2016 हॅरीज अकाउंट डेबिट 2 लॅक्स टू सेल्स अकाउंट 2 लॅक्स गुड्स सोल्ड 2 लॅक्स फ्रॉम जॉर्ज मीन्स जॉर्ज सोल्ड गुड्स अँड हॅरी परचेज गुड्स. नाव द लास्ट एंट्री, हॅरी पेड द अमाऊंट ड्यू टू जॉर्ज बाय चेक इन द बुक्स ऑफ हॅरी. एंट्री ऑफ पेमेंट ऑन द सेम डेट दॅट इज 1 ऑक्टोबर 2016. हॅरी पेड द अमाऊंट ड्यू टू जॉर्ज. सो जॉर्जेस अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट ॲज चेक इज गिव्हन अमाऊंट पेड आफ्टर ॲडजस्टिंग रुपीज 180,000 फॉर अकॉमोडेशन. त्यांच्यामध्ये अकॉमोडेशन झालेलं होतं 180,000 रुपीजचं. ती अमाऊंट ॲडजस्ट करून बॅलन्स अमाऊंट 20,000 रुपयाचा चेक त्यांनी जॉर्जला पाठवलेला आहे असं त्याचा अर्थ आहे. आणि इन द बुक्स ऑफ जॉर्ज ऑन द सेम डेट चेक इज कमिंग इन. सो बँक अकाउंट डेबिट 20,000 टू हॅरीज अकाउंट 20,000. 20,000 का दिले बघा, 180,000 निर्माण केलेले होते अकॉमोडेशन बिलच्या रूपाने. 2 लॅक्स अगेन्स्ट ते 180,000 कॅन्सल केलेत. सो नॅरेशन, अमाऊंट रिसिव्ड बाय चेक आफ्टर ॲडजस्टिंग 180,000 अकॉमोडेशन. ओके, in this way we have to solve this problem. We have completed this problem. Now you have to practice this type of problems from
Next period, we will start average due date. Okay? Solve this problem, and if there is any doubt, you can ask. That's all.